नमस्कार शेतकरी मित्रांनो, गावकऱ्यांनो, आज आपण किसान या आपल्या चॅनलमध्ये वेगळा विषय घेऊन आलेलो आहोत. औरंगाबाद जिल्ह्यापासून 30 किलोमीटर अंतरावर लासूर गाव आहे, तालुका वायजापूर येथील. येथे एक खूप प्रसिद्ध 1000 वर्षाचा इतिहास असलेलं एक पौराणिक दाक्षिण्य माताचं मंदिर आहे. या मंदिराचा उगम कसा होता, याची आख्यायिका काय आहे, आणि या मंदिरात नवरात्र उत्सवात हजारो लोक रोज का येतात, यामागचं कारण काय, देवीचं जे स्थान आहे त्याविषयी सर्व माहिती आपण येथील गुरुजी श्री उदावंत यांच्याकडून माहिती घेऊयात. नमस्कार. हे मंदिर कधी स्थापन झालं आणि या मंदिराचा इतिहास कसा आहे? हे मंदिर लासूर नगरी फार प्राचीन आहे, याला दक्षिणनगरी म्हणून प्रसिद्ध आहे. आणि दक्षिणनगरी का, की दक्षराजा या नगरीचा राजा होता. दक्षराजा स्वतः अहंभावी आणि मोठा चक्रवर्ती राजा होता. त्यांना त्याला 7 मुली होत्या, पैकी त्यांनी सगळ्या मुलींचे लग्न यथोसांग करून दिले. परंतु ही सगळ्यात धाकटी मुलगी म्हणजे सतीचं त्यांनी ठरवलं की सतीचं लग्न देखील आपण अशाच धुमधडाक्यात करून देऊ. तिने त्या ज्या मुलीला विचारलं की मी तुझं कल्याण करणार आहे, ती म्हटली तसं नाही महाराज, पिताजी कल्याण करणं हे माझ्या नशिबात अवलंबून, माझ्या नशिबात जो पती असेल त्याला मी अगदी निश्चितपणाने वरील. आणि त्या असं म्हणून ती महादेवाची हरताळातील की जे व्रत करणं किंवा नेहमी शंकराची पूजा करणं हे करायला लागली. त्यावेळेस त्या ठिकाणी तिने मनोमन शंकराला वरील आणि आपण शंकरच पती असावा हे तिने ठरवलं. नारदाने त्या ठिकाणी येऊन सांगितलं की सती तू काय विचार करते असा, तुला शंकराला, शंकरचं कसं आहे, स्मशानात राहतो, कुठंतरी वेगळे राहतो, व्याघ्रांबर नेसलेला आहे, आणि तू असं काय करते. तिने सांगितलं ते तू बटू आहेस, तुला मी काही बोलू शकते, मी सती आहे, परंतु तू असं शंकराबद्दल अपमान करू नकोस, मी शंकरालाच वरदान वरलेलं आहे. आणि अशानंतर तिने मनोमन शंकराला वरलं. दक्षराजाला देखील कळलं की हिच्या मनाप्रमाणे ती त्यावेळी वडिलाला म्हणाली की माझ्या मनात जे असेल त्याचप्रमाणे व्हायला पाहिजे. मग दक्षाने काय केलं, त्याला त्याचा जो युगो होता तो युगो दुखवायला गेला. आणि मग त्याने सांगितलं की हिला आता उद्या सकाळी सूर्योदयानंतर जो प्रथम माणूस भेटेल त्याच्याशी ते विवाह लावून द्यावा, गादर पद्धतीने विवाह लावून द्या म्हणे. आणि दुर्दैव असं की त्याच वेळेस या इथं वेस आहे, वेसातून आ दरवाज्यातून आ येताना एक महारोगी रक्तपिती फुटलेला जखड म्हातारा तिथं येऊन उभा राहिला आणि मला गावात प्रवेश करू द्या म्हणाला. राजाच्या राजा आज्ञेप्रमाणे ते शिपायाने राजाला कळवलं असं असं आलेलं आहे, द्या लावून लग्न म्हणे. त्याप्रमाणे तिने लग्न लावून दिलं. आणि ते लग्नाची तिथी म्हणजे आपण इथे लासूर यात्रा भरवतो ती षष्ठी पंचमी ही अशी आहे, आणि त्या पंचमीला लग्न तिथी आहे. त्याप्रमाणे आम्ही जे उत्साह सोहळा देखील आज देखील का करतो, त्या वर्षापासून तो लग्न सोहळा चालू आहे, तसा आतापर्यंत देखील चालू आहे. आणि त्याच्यानंतर दुसऱ्या दिवशी षष्ठी दिवशी पालखी मिरवली जाते, म्हणजे त्या देवीची रवानगी केली जाते या ठिकाणी नदीच्या किनारी, आणून त्याची सथासांग पूजा करून त्या मूर्तीची रवानगी केली जाते. अशा रीतीनं तिला कैलासात म्हणजे शंकर तिला माहीत नाही हे शंकर आहे म्हणून तिने विचार केला माझ्या मनात नशिबात जे पती असेल तो मीच करणार आहे. आणि जेव्हा तिला कळलं की हा शंकरच आहे तेव्हा ती मनोमन सुखवली. परंतु कालांतराने दक्षराजाकडं यज्ञ झाला होता, यज्ञामध्ये त्याने सगळेच जावा लावला होता आणि अग्रपूजेचा मानदू द्यायला पाहिजे होता, तो त्या लहान जावाई म्हणजे शंकराला द्यायला हवा होता, तो त्या दक्षराजाकडून झाला नाही, त्यांना तिथे निर्भत्सना केली. आणि त्यामुळे काय झालं, ते दक्षिणेला कळ बाकीच्या लेखी म्हणायला लागल्या की चल आपल्या माहेराला असा असा कार्यक्रम आहे. ती म्हणली नाही मी जाणार नाही म्हणजे. मग तिने शंकराला विचारलं की असं असं जाऊ का, तर ते म्हणजे आपल्याला निमंत्रण नाही, आपण जायचं कसं. ती म्हणे महाराला जाण्याकरता काय करता निमंत्रण, मुलगी आहे मी बापाच्या घरी जाणार. ती तिथे गेली, गेल्यानंतर तिथं मोठा यज्ञ सोहळा चालला होता, सगळ्या लोकांना मान दिलेला होता, फक्त शंकराचा तिथे चौरंग रिकामा होता, त्यांना काही तिथे मान दिला गेला नाही. आणि त्यामुळे तिला भयंकर संताप आला की का असं झालं. आणि त्या संतापाच्या भारात तिच्या आई बोलू लागल्या, बहिणी बोलू लागल्या, तिची थोडीशी टीच करायला लागली तिला. आणि ती तशीच उठली आणि तिला समोर यज्ञ होता, आईचं समोर होमकुंड आहे, त्या यज्ञामध्ये स्वतःला जाळून घेतलं. तिथे जाळल्यानंतर एकदम आकांत झाला, सगळे घाबरून गेले. शंकराला कळ शंकराने जटा काढली आणि वीरभद्र तयार केला. आणि वीरभद्राचा आणि दक्षाचं कडेकोट युद्ध झालं, इतकं जोरात युद्ध झालं की त्या वीरभद्राने दक्षराजाचं पूर्ण शिरच्छेद केला. आणि ते शिरी तुझरी 20 किलोमीटर अंतरावर
शिरेगाव पडलं, तिथं पडलं, त्याचं नाव शिरेगाव पडलं. आणि इथं लास पडली म्हणजे शरीराचा बाकीचा देह पडला म्हणून इथं लास लास लासूर झालेली आहे. याचं उद्देश असं की आता काय करायचं, शंकर आले सगळे देव आले की कसं काय झालं, चूक झालेली आहे. मग त्यांनी ठरवलं की इथं जे पूर्वी इथं थोडंसं अरण्य होतं ते जे भेटेल त्याचं जे गेलं. मग योगागारचे शिपाई लोक गेले, तिथे प्रथम त्यांना बोकडा भेटला, त्या बोकड्याचं शिर कापलं आणि त्याला जोडून दिलं त्या राजाला, ते पडलेल्या धडाला. आणि धडाला पडल्यानंतर मग ते तोंड बोकड्याचं आणि शरीर माणसाचं झालं, हे काही योग्य नाही. मग सगळे हसायला लागले, सगळे शंकरांनी सांगितलं नाही, माझ्या भक्ती जो भक्त येईल आणि त्याने येऊन नमस्कार केला ओ म्हणजे बैलासारखं केलं तर मला ते पावन होईल, हे त्याने कायम ठेवलं, मी कधीही शास्त्राला विसरणार नाही. अशा प्रकारचं शंकराचं देखील तिथं मान राहिला. आणि याच्यानंतर हे सगळं पाहिल्यानंतर शंकराने काय केलं, मग ते सगळं घेतलं प्रेत. पुढचं आहे की ते सगळं देवीचं आक्रोश करीत विष्णू भगवान आले, सगळे आले आणि सगळ्यांनी ते सगळं शांत केलं. आणि मग ज्या ठिकाणी ते जास्त पडले ते निळ्या ठिकाणी सप्तदेवी तयार झालेले आहे. आणि अशा रीतीनं हे देवीचं झालेलं आहे. ती सती जशी होती स्वतः नवऱ्याला भरणारी, त्याच्याचप्रमाणे तिने सतीला तिचं नवरा महादेव करून घेतला आहे. आता इथं जे भाविक येतात तर इथं असं ऐकलेलं मी काही जे आजारी असतात हो, तर त्या आजारावर देवीला जर नमस् केला तर बरा होतो. इथं सगळेजण लासूर नावाचा आजार होतो, तो लासूर आजार झाला की म्हणजे शरीराचं स्किनमधून पीप बाहेर येतो, पू बाहेर येतो. आणि दिने जर भक्तिभावाने नमस्कार केला आणि इथं समय आहे त्या इथं उदी घ्यायची, ते उदी आणि समय ते तेल घ्यायचं आणि ते लावायचं आणि निश्चिंत देवीला मातेवर विश्वास ठेवायचा, तोही लासूर बरा होतो. मध्ये डॉक्टरांनी चॅलेंज केलेले की हा स्किन डिसीज कसं काय बरा होतो, पण ते देवीच्या कृपेने बरा होतो हे मात्र निश्चित आहे. त्याच्यामुळे येते इथं काही असा हे नाही, मॉमेडियन लोक येऊ शकतात, इतर लोक येऊ शकतात, आपले हिंदू धर्माचे लोक येऊ शकतात, कोणाकरताही देवी सगळ्यांकरता देवी सगळ्या सारखा आशीर्वाद देते, अशी देवीची कृपा आहे. आणि या देवीचं तोंड दक्षिणेकडे दक्ष दिशेला आहे म्हणून हिला दाक्षिणी असं म्हटलेलं आहे. बहुतेक देवदेवताचे तोंड पूर्व भौमिक किंवा पश्चिमाभिमुख असतात, हे मात्र दक्षिणेकडे आहे म्हणून याला दक्षिणे दाक्षायणी असं नाव संबंधित आहे. अशा रीतीनं हे लासूर नगरीचं हे चाललेलं आहे. हे झालं या मंदिराची आख्यायिक आणि इतिहास. पण हे मंदिर कधी एवढं मोठं डेव्हलप झालं, याचा जीर्णोद्धार कधी झाला आणि भाविक एवढे श्रद्धाभावानं कधीपासून येतात, त्यांची संख्या किती आणि त्याची व्यवस्था कशी केली जाते, म्हणजे जर 50,000 लोक रोज येतात तर त्यांची व्यवस्था कशी केली जाते, याची माहिती आपण श्री कल्याणजी यांच्याकडून घेऊयात. ही जी पूर्ण याची व्यवस्था आहे आणि याची ट्रस्ट कधी स्थापन झाली आणि याचं व्यवस्थापन कसं पाहिलं जातं आणि एवढं मोठं मंदिर कधी उभं राहिलं? हे पूर्वी हेमाडपंथी मंदिर होतं. अच्छा. आणि 1985 आधी हे मंदिर तहसीलच्या ताब्यात होतं, त्यावेळेस त्याचा काही जीर्णोद्धार वगैरे काही झाला नव्हता. गावकऱ्यांनी थोडं आंदोलन वगैरे करून हे केल्यानंतर ट्रस्ट स्थापन झालं आणि ट्रस्ट 1985 स्थापन झालं आणि 85 नंतर या मंदिराचा जीर्णोद्धाराला सुरुवात झाली. आणि जीर्णोद्धार झाल्यानंतर आता आता सध्याचं जे मंदिर आहे ते आपल्याला दिसतं ते. आणि एवढं उभं करायला तुम्हाला खूप मेहनत घ्यावी लागली असेल ना? खूप. आमचे खेमनार साहेब म्हणून इंजिनियर होते. अच्छा. त्यांचा सतत आमच्या मागे लकडा असायचा की बा नाही तुम्ही काम चालू ठेवा, तुमचं काम कधीच बंद होणार नाही, तुम्ही ज्या दिवशी बी काम चालू करता तर शेवटपर्यंत तुमचं काम कधीच बंद होणार नाही हे मी तुम्हाला ग्वाही देतो म्हणे. आणि मातेची कृपा अशी की आम्ही काम चालू केल्यानंतर कधीच काम बंद झालं नाही किंवा काम थांबलं नाही आणि काम व्यवस्थित झालं. आणि आता जे मंदिर दिसतंय ते आता समोर आहेच. लासूर रोग आणि अजून डोळ्याचं काहीतरी, डोळ्याला जे काही असं पाणी येण्या वगैरे काही होतं किंवा डोळे खाल्लं तर त्याचाही नवस जर केला तर डोळ्याचा रोग बरा होतो. त्याला थोडंसं त्या उदी आणि तेल लावलं. नवस कसा केला जातो म्हणजे इथे आपण मनोभावाने सेवा मला नवस म्हणजे काही बोकडे असं नाही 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 मनोभाव सेवा करायची. आता इथं जत्रेच्या टायमाला किती भाविक येतात आणि कुठले कुठले व्यापारी येतात, म्हणजे छोटे मोठे व्यापारी ते कुठले येतात? आसपासचे सगळे व्यापारी राहतात, छोटे छोटे आणि छोटे छोटे मोठे व्यापारी जे येतात ते सगळे आसपासचे येतात. नवरात्रात यात्रामध्ये जास्त लांबचे वगैरे यात्रेत येतात. नवरात्रात हे सगळे जवळपासचे
यात्रा कधी असते? यात्रा यात्रा चैत्र वैद्य पंचमीला असते, म्हणजे महिना असं साधारणतः एप्रिल महिन्यात, एप्रिल महिन्यात उन्हाळ्यात असते, उन्हाळ्यामध्ये। आणि भाविक किती येत आहे असते त्या दिवशी? ह्या सरासरी 50,000 जवळपास भाविक राहतात दहा दिवसामध्ये। 5वी माळ, 7वी माळ आणि अष्टमीला होम असतो, तो होमाच्या दिवशी देखील भाविक जास्त असतात। आणि 9वी आणि 10वी हे 3 दिवस लगातार लोक जास्त राहतात। मंदिरात याच्या व्यतिरिक्त काही सामूहिक उपक्रम घेतले जातात, जसं की अन्नदान किंवा मग सामूहिक विवाह किंवा गोसंरक्षण? सामूहिक विवाह चारिटी कमिशनरतर्फे झाले होते, त्याच्यामध्ये आमचा मोठा वाटा होता। त्याच्यानंतर इथे पाण्याची टंचाई वाटत होती म्हणून एक छोटासा बंधारा बांधला इथे। आणि त्याच्यानंतर इतर असं काही छोटे मोठे उपक्रम असतात, ते सतत चालू असतात। गोशाळा आहे इथून एक माईलवरच। अच्छा। आणि 85 एकर जमीन, 185 एकर जमीन मंदिर मालकीची, ती प्रत्येक वर्षाला आक्रमांचं करावं हरशी होती आणि त्याचं उत्पन्न मंदिराला लागलं जात। सुंदर विटिशे नूराजी घंटे जागे माळा गळा जोमे माळा।